चांगला आता शेकलं आहे. आज मी नाश्त्याला मेथीचे पराठे करणार आहे. आता बाजारात बघा थंडीचे दिवस सुरू झाले आणि बाजारात आता मेथी आपल्याला चांगली बघा चांगली एकदम कोवळी कोवळी आपल्याला मिळते बाजारात. तर ही मेथी साफ कशी करायची तर हे बघा पुढची पानं आहेत ना तेवढंच काढून घ्यायचं. जास्त देठ वगैरे आपण हिरवी भाजीच्या वेळेला आपण देठ घेतो ना तशी देठ घ्यायची नाही आहे. तर जेवढी पानं आहेत ना कोवळी कोवळी तेवढंच आपण कट करून म्हणजे साफ करून घ्यायची भाजी. मी तशी साफ करून घेतली बघा. एक म्हणजे छोटी वाटीभर ते होईल चिरल्यानंतर ही. आणि आता ह्याच्यामध्ये लागणारं साहित्य बघा. तर पहिल्यांदा ह्याच्यामध्ये धणेपूड घालणार आहे. नंतर थोडीशी जिरेपूड आहे, ओवा, नंतर हे तीळ आहेत, हळद, हिंग आणि हे ना मिरचीचं मिरची आणि कोथिंबीर, थोडंसं आलं लसूण असं मिक्सर लावून घेतलं आहे. नंतर मिरची पावडर आहे, मीठ आहे, तेल आहे आणि गव्हाचं पीठ. तर मी एवढं साहित्य तुम्हाला दाखवलं. तर मी पहिल्यांदा काय करते ही भाजी आहे ना जाडसर चिरून घेणार आहे. आपण बारीक चिरतो तशी बारीक नाही चिरायची आहे, जाडसर चिरायची आहे. तर मी भाजी पहिल्यांदा चिरून घेते. जशी आपल्याला आवडत असेल ना तशी घ्यायची आहे. तर मी एक मोठं चुरण म्हणजे चिरायचं आपण ह्या चुरण न म्हणतो मी तेवढं मी घेतलेली आहे ही. आणि बघा जास्त मी भाजीच्या चिरताना तुम्ही बघितलं तुम्हाला दाखवला व्हिडिओमध्ये तर तशी नाही. ही बघा अशी मोठी मोठी चिरून घ्यायची बघा. ती पानं असली तरी सुद्धा काही फरक पडत नाही. आणि रोज रोज आपल्याला चपाती किंवा पोहे उपीट खाऊन कंटाळा येतो ना तेव्हा आपण ही करायला हरकत नाही अशी मेथीचे पराठे. आणि हे गरम गरम खायला चहाबरोबर किंवा आपण टोमॅटो सॉस असेल तर दह्याबरोबर सुद्धा काही काही लोक खातात हे. तर मी आता हे बघा एवढी आपल्याला बस झाली मेथी. आपल्या आवडीप्रमाणे आपण घ्यायची. आणि मुलंसुद्धा काय काय लोक मेथीची भाजी लहान मुलं खात नाहीत ना त्यांना असं पराठे करून दिला तर तुम्ही टिफिनसाठी तर ती आवडीने खातील. आणि टोमॅटो सॉस द्यायचा की त्यांच्या आवडीचाच असतो तर ती खातात मग. तर मी एवढी चिरून घेतली ही मेथी. आता हे बघा पहिल्यांदा ही गव्हाचं पीठ घेतलं आहे. याच्या 8 चपात्या होतील. म्हणजे माझं एक माप ठरलं. एक चमचा आहे, एका चमच्यामध्ये 2 चपात्या होतात. तसं मी 4 चमचे भरून घेतले म्हणजे 8 चपात्या होतील. तर त्याच्यामध्ये पहिल्यांदा मी हे मेथी घालते. नंतर थोडीशी बघा पाव चमचा हळद, नंतर चिमूटभर हिंग, नंतर एक छोटा चमचाभर ओवा. मग सांगितलं ओवा हा प्रत्येक पदार्थामध्ये आपण घातला तर काय होतं त्याच्यामुळे म्हणजे आपल्याला पोटाचे काही त्रास असतील तर ते होणार नाहीत. नंतर ही जिरेपूड मी करून ठेवली आहे बघा. जिरं घालायचं मी त्याच्या चांगला त्याचा सुवास होतो त्याच्यामध्ये म्हणून एक छोटा चमचाभर मी जिरेपूड घातले. आता तशीच धणेपूड घालते. हा एकदमच छोटा आहे म्हणून 3 चमचे घातले. नंतर हे तिळ्या तुमच्या आवडीप्रमाणे घाला, त्यासुद्धा छान लागतात. एक मोठा चमचा भरून घेतला आहे. नंतर हे तिखट अर्धा चमचा तिखट घेतलं आहे. कारण आपण दुसरं मी पावडर एक ठेवली आहे ना आलं लसूणची मी पेस्ट अशी करून ठेवते. म्हणजे बटाट्याची वगैरे भाजी आपण करतो ना तेव्हा मिळते ही बघा. मिरची ज्या थोडंसं आलं लसूण आणि कोथिंबीर घालून तर ही घालते. आणि चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आपण कणिक भिजवताना सुद्धा मीठ घालतोच ना तसंच चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. आणि शेवटी मग 2 चमचे काय करणार आहे मी तेल घालणार आहे बघा. आणि पिठाला ना हे सुकंच पहिल्यांदा ह्याला सगळं लावून घेणार आहे मी. मसाले आणि मेथी घातली ती. नंतर मग थोडं थोडं पाणी घालून मी पीठ भिजवणार आहे. लावून घेतले त्याला सगळे मसाले वगैरे होते ना ते संपूर्ण मिश्र करून घेतले आहेत. आता मी थोडं थोडं पाणी घालणार. जसं आपण चपातीला कसं पीठ भिजवतो त्या पद्धतीनेच आपण हे पीठ भिजवायचं आहे. घट्ट जास्त पातळ नाही भिजवायचं म्हणजे पराठे लाटायला बरे. आणि हे पीठ मळून झालं ना की 5 मिनिटं ठेवायचं आणि लगेच आपण पराठे करायला घ्यायचे. जे एकदम झटपट होतात. मुलांना खरोखर टिफिनसाठी द्यायला चांगलेच आहेत. कारण मुलं आताची भाज्या कुठच्याच खायला बघत नाहीत. त्यांच्यासाठी हा चांगला पर्याय आहे. आता हिवाळा सुरू झाला ना बाजारात मेथी एकदम स्वस्त मिळते.
आणि मेथीची भाजी सगळ्यांनाच चांगली, शरीराला आपल्या उपयोगाची आहे. ज्यांना डायबिटीज आहे, ब्लड प्रेशर आहे, अशा सगळ्या लोकांना मेथीची भाजी खायला सगळ्यांना सांगतात. आणि त्यांना रोज चपाती आणि मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला तर अशा प्रकारे आपण हे पराठे करून दिले तर आणखीन त्यांना खायला त्यांना जरा मजा येईल म्हणून. तर आता हे सगळं पीठ बघा, जास्त आता एवढं जरासं आणि पाणी लागेल. म्हणजे मला हे 8 चपात्यांसाठी मला 1 ग्लासभर पाणी लागलं आहे. तर मी हे सगळं पीठ मळून घेते आणि 5 मिनटं ठेवून देते आणि नंतर तुम्हाला एकदम पराठे कसे करायचे ते दाखवते. हे बघा, पीठ चांगलं मळून मी ठेवलं होतं. बघा असं चपातीला मग त्याप्रमाणेच मळायचं आहे. आता इकडे मी गॅसवरती तवा ठेवला आहे. नॉर्मल तवा आहे, मी चपात्यांसाठी रोज वापरते ना, तोच तवा ठेवलेला आहे. तर आता याचे आपल्याला जसे लहान मोठे हवेत ना त्याप्रमाणे आपण ह्याचे गोळे करून घ्यायचे. चपातीपेक्षा जरा मोठे घ्यायचे, खरं आपण चपाती एवढे पातळ लाटणार नाहीत म्हणून. अशी गोळा घेऊन तो पिठामध्ये बुडवून घ्यायचा आणि अलगद हाताने लाटायचं, जरा जाडसर लाटायचं आहे. तुम्हाला हवा तर तुम्ही चौकोनी पण लाटू शकता. काही काही लोकांना त्रिकोणी हवा असेल तर मुलांना आवडीप्रमाणे, मुलांना जर त्यांना खायला पाहिजे काय तर कुठून तरी म्हणून ते त्यांना वेगवेगळे शेप देऊन तुम्ही करू शकता. तर बघा, हे बघा, तुम्ही बघा, ज्या थोडीशी किंचित जाड आहे, जास्त नाही. तर आता आपण हे तव्यावरती टाकूया. टाकल्यानंतर कढईने थोडंसं तेल, तुम्हाला तूप आवडत असेल तर तूपही लावलं तरी चालेल. बघा, याच्यात तुम्ही बघता मेथीची पानं तुम्हाला दिसत आहेत बघा वरती. आता मी तिथे ती शेकत असताना इथे मी दुसरा पराठा लाटून घेते, म्हणजे पटकन होतील ते. अशी आपण लाटून घ्यायची आणि चिरण्याने शेप द्यायचा की तुम्हाला चौकोनी त्रिकोणी तशी लाटता येईल. मग चांगली दाबून असं ना सगळ्या बाजूने आपण शेकून घ्यायच्या कडा. हे बघा, चांगला आता शेकलं आहे. हा पराठा पण लाटून झालेला आहे, तो पण मी आता शेकून घेते. अशा प्रकारे बाकीचे सगळे पराठे करून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. हे आपले मेथीचे पराठे तयार झालेले बघा, मऊ, एकदम मऊ आहेत. बघा, हे चपाती जसेच त्याप्रमाणेच आहेत. आणि हे आपण आता जे तुम्हाला काही काही लोक दह्याबरोबर सुद्धा खातात, हो की नाही. तर मी ते टोमॅटो सॉसबरोबर माझ्या मुलाला खायला देणार आहे आणि चहा. तर अशा प्रकारचे तुम्ही मेथीचे पराठे करून बघा, की पटकन होतात. म्हणजे आपण म्हणजे थोडंसं घरातलंच सामान सगळं वापरायचं आहे, वेगळं काही आणायचं नाही आहे. आणि ह्या दिवसात, थंडीच्या दिवसात तर हे खूप चपातीपेक्षा हे पचायला चांगले आहेत. तर मित्रांनो, आईने दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण पौष्टिक असे मेथीचे पराठे नक्की करून बघा.
हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा। तसेच आमच्या चॅनलवरील इतरही जे नाश्त्याचे प्रकार आहेत तेही तुम्ही नक्की बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका।